खाऊन झालं नाहीतरी सांग तू काय खाल्लं ह्याच्यातलं. हे खाल्लं आधी. नमस्ते सर्वांना. आणि बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला कोण दिसतंय? आज कोणतरी खास पाहुणे नाही, CEO ऑफ द चॅनल आलेले आहेत. हाय, हाव आर यू? ओळख करून द्या. ही आपली ताई. हां, सारखं तुम्ही बोलता ना ताईला दाखवा ताईला दाखवा. बघा आता बघा, पूर्ण बघा. काय जेवते तू ताई? 3 प्रकारच्या भाज्या आहेत. चपाती, पनीर टिक्का, मटकी भाजी आणि पालेभाजी, कोणती तरी वेगळी भाजी. कांद्याच्या पातीची भाजी. कांद्याच्या पात्याची भाजी, त्यासोबत भजी, पापड, चपाती, डाळ, वरण, भात, लोणचं, एवढं सर्व आणलेलं आहे ताईसाठी खास. हां, आम्ही तिघं, हे बघा, हे तिघं इकडे जेवतात आहे. आणि तू कशी आहे ताई? मस्त. जिजू कसे आहेत? सरळ. बाबू कशी आहे? आई बाबा कसे आहेत? एकदम मस्त टणटणीत. तुला केलेलं, तुझ्यासाठी केलेलं डेकोरेशन कसं वाटला? मस्त ठेव. आवडला? ते हे बघा, एवढं सर्व आम्ही डेकोरेशन ताईसाठी केलेलं. आणि आता मी तुम्हाला फोटो मी एक्सप्लेन करणार बोललो होतो ना कालच्या ब्लॉगमध्ये, तर मी तुम्हाला सांगतो. बघा इकडे हा जो पर्टिक्युलर फोटो आहे तो लास्ट रक्षाबंधनचा होता ना ताई. त्याच्यामध्ये ताईनी आपण ताईला साडी गिफ्ट केली होती. ती पण आपण सुरतची सर्वात चांगली साडी आणली होती, एकदम पैठणी टाईप. तर इकडे बघा साडी देताना तो फोटो. नेक्स्ट आहे ताई रेसिपी बनवताना घरगुती अशीच, आय गेस 3 इयर्स अगोदरचा आहे तो. नंतर आहे इकडे काजल आणि ताई सेंटा क्लॉसला. इकडे आम्हाला वाटतं ताईच्या घरी जेव्हा वर्लीला गेलो होतो तेव्हा ताई मॉलमध्ये घेऊन गेले होते. जिजू पण आम्हाला घेऊन गेले होते, त्यावेळीची मेमरी आहे. नंतर हा गेल्या वर्षीचाच फोटो आहे रक्षाबंधनचा, काय भाऊबीजचा कसला तरी आहे ना तो एक. हां, त्यानंतर इकडे ताई ही साडीमध्ये मम्मी. हा, हे कोणतं आहे ताई साडीमध्ये? ते कोणतं आहे सांग? चोरोटी वाटत. 5वीचं आहे का ते? चोरोटीचा. आणि अशी दिसत नसेल तर अशी व्यवस्थित दिसेल, अशी उजेड पडते. चोरोटीचं, बरोबर. अजून कोणतं? हे नेक्स्ट आहे इकडे. आपण तेव्हा कपडे आपण ऑनलाईन मागवले होते तेव्हाचं आहे ते, बरोबर. हां, आणि इथे ताई रांगोळी काढून बसलेली. हे पण दिवाळीचं आहे, बरोबर. एक सर्व मेमरीज तुम्हाला दाखवतोय. आणि आता इथे बघा, मग विचारतात ना ताई गावी आली की नाही. ताई याच्या अगोदर तू ह्या घरी कितींदा आली ताई? सेकंड टाइम आली ना. फर्स्ट बड्डेच्या वेळी आली होती. ओके. आणि गावी कितींदा आली आहे तू आपल्या घरी? दोनदा आली आहे ना. तर त्यातून पहिल्यांदा जी आली होती ताई ते हे बघा इकडे गावाचा तो देवारा होता, तो ताईनी कलर केला होता, बरोबर. ती इमेज आहे. आणि इथे बघा हे माझ्या बड्डेच्या वेळी, लास्ट बड्डेच्या वेळी, ह्या बड्डेच्या वेळी नाही, गेल्या बड्डेच्या वेळीचं आहे ते. 13 ऑगस्टला आली होतीस तेव्हा ना लास्ट, बरोबर ना ताई? हां. नंतर हे आपण कपडे घेतले होते ते तुमच्या सर्वांसाठी तेव्हाचे, काजल ऋतू. आणि इथे माझ्या हळदीच्या वेळी वाटतं का लग्नाच्या वेळी काहीतरी कॉन्सेप्ट होतं तेव्हाच आहे ना. आणि इथे आपण हे जनरल अशी सेल्फी काढली होती ती. तर अशी सर्व मेमरी आम्ही सर्व शेअर केलेली आहे. बाबूसाठी आणलेले कपडे आवडले झाले. आणि बाबूसाठी खेळणी. बाबू कुठे आहे तुझी? मामी बरोबर खेळते आहेत. तर ते आतमध्ये दोघं बिझी आहेत. आता यांना जेवण घेऊ द्या, नाही तर माझ्या बडबडीमध्ये जेवायला मिळणार नाही. जेवून घे. इथं बघा आता मम्मीला घेऊन चाललो डॉक्टरकडे. मम्मीची लास्ट मंथला अपॉइंटमेंट होती ना, तर आजच्या दिवशी पण मम्मीची अपॉइंटमेंट आम्ही घेतली होती. हे सर्व रिपोर्ट्स आहेत मम्मीचे आणि लास्ट सर्व फाईल्स रेकॉर्ड आहे. तर घेऊन जातो, डॉक्टरला भेटतो. बाय. सर्व सांगायचं डॉक्टरला काय होतं काय नाही होत. झोप नाही लागत, एनर्जी कमी होते, कमजोरी आली आहे ना, एनर्जी कमी वाटते. म्हणजे डॉक्टरला सांगायचं सर्व. म्हणजे पोटाचं सर्व व्यवस्थित आहे. ये गजर कैसा है? 100 का 4 आहे. 100ला 4. आज रक्षाबंधन आहे ना ताईसाठी. ये मंदिर से लेफ्ट. झाला
काय बोलले डॉक्टर? डॉक्टरला भेटलं की बरं वाटतं. है ना? सवय झाली आता. सर्वांचं तसंच असतं, जरा डॉक्टरशी बोलला, डॉक्टरच्या कॅबिनमध्ये पण गेलं तरी बरं वाटतं. आणि काय डॉक्टरांनी औषध दिले? औषध काय नाही दिले, झोपेची गोळी मागितली फक्त. नाही झोपेची दिली, कॅल्शियमची दिली, अजून 2-3 आहेत गोळ्या रेग्युलरवाली. ट्रॅफिक बघितलं किती आहे? सर्व फ्लेवर्स द्या. सीताफळ नाही आलं. सीताफळ आलंय? हां. द्या एक द्या. या चला. एकदा आली बाबा डॉक्टर कडून. डॉक्टर काय बोलले तुला? डॉक्टर काय बोलणार? काय बोलले? चांगले आहे मी. लस्सी पी बोलले? मला लस्सी आवडते. आता दुधाचे प्रोडक्ट मी खात नाही, पण ते लस्सी, दही आणि ताक हे 3 वस्तू मला चालतात. मग खाते दुधाचे प्रोडक्ट तू? म्हणजे दूध दुधाचे नाही प्रोडक्ट दूध म्हणजे नाही पित दूध तू? नाही, दुधापासून बनते घी नाही, आंबट जे वस्तू बनतात ना ते दूध आंबवलेलं. असं समजू नका फक्त मम्मी दूध पियत नाही बस, बाकी सर्व खाते. आणि रिपोर्ट सर्व घेऊन आणि याच्यात गजरा पण घेतलेला आहे आपण, माहिती आहे ना? होय. पण महाग दिला मी 100ला 4 गजरा. हा, आज वार आहेत ना, सण आहे. ताईसाठी काजलसाठी असं. आणि हे होय. सर्व ताई आलेत ना त्यांना. तर नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर इथे बघा पूर्ण फॅमिली इकडे कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला इकडे ताई सुद्धा दिसत आहे. आणि आज स्पेशल डे म्हणजे आज आहे रक्षाबंधन, बरोबर? तर आज राखीच्या निमित्ताने ताई आलेली आहे आणि आज माझ्या हातावरती ताई राखी बांधणार आहे. राखी तर आपण बांधून घेणारच आहे, पण ताई जर आली आहे तर ताईच्या आवडत्या गोष्टी सर्व पाहिजेच की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता इकडे जे गोष्ट ताईला आवडतात ना, तर ते सर्व आम्ही इकडे ठेवलेलं आहे. आणि तिकडे फॅमिलीमध्ये दिलचं नाव नाही घेतलं म्हणून दिल बघा तिकडे तुम्हाला सांगते मी पण आहे, बरोबर? इकडे दिलो. आणि त्यासोबतच ताई तुला हे पाठचं डेकोरेशन कसं वाटलं? मस्त एकदम. पण सुरुवातीला राखी तर बांधून घेऊया. आता बघा काय काय आणलं इकडे. आपली जी मलाई असते ना ती आणलेली आहे. आमच्या ताईला आवडतात चॉकलेट पेस्ट्री जास्त आवडतात, ठीक आहे? तर इकडे चॉकलेट पेस्ट्री, दही वडा आणलेला आहे. इथे आता चीज केक यायला लागलेत, तर चीज केक आणलेला आहे. त्यासोबतच इकडे रसमलाई आणलेली आहे. एवढं सर्व आणलं. तुला जर चूज करायचं असेल तर पहिला तू ह्याच्यातला काय घे. असं मला वाटतं एकदा आपण असं कुठे बघितलं होतं ताईला करताना, ते काय केलं होतं ते 8वी 9वी 7वीला ओट भरणीच्या वेळी ताईला असं ऑप्शन दिलं होतं. तर तुला आता द्यायला गेला की काय खाशील तू ह्याच्यातलं? चला, त्या निमित्ताने तुम्हाला समजलं असेल की ताई आता काय घेणार, नाही समजलं अजून तर तू काय घेणार का ह्याच्यातलं? ताई खाऊन झालं? नाहीतरी सांग तू काय खाल्लं ह्याच्यातलं? हे खाल्लं आधी. हा, ताईने ह्याच्यातली मलाई खाल्ली बघा, ठीक आहे? आणि दुसरा आयटम खायचा असेल तर, तिसरा आयटम खायचा असेल तर, चौथा आयटम खायचा असेल तर, आणि 5वं खायचं असेल तर इकडे काय हे ना. म्हणजे नाही, म्हणजे तुम्हाला सांगतो नाही म्हणणार, सर्व खाणार, असं येते कॉन्सेप्ट. असं सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना हॅपी रक्षाबंधन. आता इकडे ताई मला नेहमी दरवर्षी राखी बांधत आली आहे आणि वर्षानुवर्षाची राखी माझ्याकडे सर्व जमा असतात. ती 1-2 महिन्यांनी सुटते, पण ती जमा असते माझ्याकडे, ठीक आहे? म्हणजे माझ्याकडे असतात ठेवलेले सर्व व्यवस्थित. तर ओके, मस्त ना. तिथे तुम्ही राखी बघू शकता, एकदम सुंदर बांधलेली आहे. एवढी टाईट बांधली आहे ना, पुढच्या वर्षीपर्यंत राहील एवढी टाईट बांधलेली. वा वा. गणपती बाप्पा पण आहे त्याच्यामध्ये. वा वा, गणपती बाप्पा मोरया. आता इकडे ताईला गिफ्ट म्हणजे मी असं देतोय की ताई आवडीप्रमाणे ताईला जे पाहिजे ते घेऊ शकते, ठीक आहे? म्हणजे कसं, आता मी साडी घेणार होतो ताईला, पण ताईकडे एवढ्या ऑलरेडी साड्या आहेत ना की आता कोणती घ्यायची, किती घ्यायची ते पण आता कधी कधी विचार पडतो. तर एकदाच आपण अशी अमाऊंट दिली आहे की ताई भारीतली भारी पैठणी घेऊ शकते, ठीक आहे? तुला
आहेर तिच्यासाठी वा वा, काहीतरी हॅवी वाटतं याच्यात, काहीतरी खायला वाटतं मस्तपैकी. आपण नंतर उघडून पण बघूया हे. चला थँक्यू. आणि ते बघा नेहमीप्रमाणे मम्मी ताई भाईंना पण हे करते ना, ओवाळते ना. राखी बांधते हो एकदम छान. आणि पहिल्यापासून बांधत आली आहे. पहिला बघा, आणि भाईचा शर्ट बघा, वा वा वा, क्या बात आहे. ताईने झाली. मस्त. भाईला राखी गिफ्ट आधीच घालायला सांगितलंय ना. तर इथे बघा अशा प्रकारे रक्षाबंधन सेलिब्रेशन आमचं इकडे झालेलं आहे मस्तपैकी. आता मी दुपारचं जेवलो, आता रात्रीचं आम्ही जेवणार व्यवस्थित आणि एन्जॉय करणार. तुम्हा सर्वांना पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन सर्वांना. अरे वा, दिलूला पण केलेलं ओवाळलेलं आहे. चला दिलू बाहेर जाऊया, चला चला बाहेर जाऊया. इकडे बघा ताईनी मला जे गिफ्ट दिलं होतं ना, ते आपण तुम्हाला उघडून दाखवूया काय आहे ते, आणि एकदम व्यवस्थित उघडूया काय असेल. आता तुम्ही सांगा. बॉक्स आहे, बॉक्समध्ये काय असेल तुम्ही गॅस करू शकता. आता काय सांगू का आधी तू तुम्हाला? गॅस कर. आधी मी गॅस करू का? ओपन बघतोय. परफेक्ट फॉर एव्हरीडे वेअर. काजलने काहीतरी भलतंच गॅस केलंय. वा वा वा, लक्झरी परफ्यूम. लक्झरी परफ्यूम, वा वा वा. आता हा परफ्यूम तुम्हाला सर्वांना माहिती पडलेला आहे. आता बघा मी वापरणार तर थोडा मला मार, थोडा मला मार, असं होणार आमच्या घरी. म्हणजे मम्मी पहिली, मला पण थोडंसं मार, असं होतं आमच्या घरी. सीझर आहे आपल्याकडे. एकदम छान, एकदम मस्त परफ्यूम. आणि ओपन करूया. आणलाय तर आपण न्यू कपडे घातलेच आहेत ना, तर आपण वा वा, एकदम मस्त वाटतंय ना. रॉयल वाटली. रॉयल वाटते ना मस्त. वा, सुगंध कसा आला काजल? आला ना मस्त. तुमच्यापर्यंत पोहोचला की नाही? तर आज रक्षाबंधन आमची परत स्पेशल झाली. ताई आली आणि बाकी सर्व ताई मागून घेते बघा परत आपलं गिफ्ट सर्व खाली. ठीक आहे, तर सेलिब्रेशन आम्ही तुम्हाला दाखवली. आता आम्ही रात्रीचं जेवणार आहे. आणि तुम्हालाही आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. काय हे काय आहे? बेला विटाचा लक्झरी CEO मॅन, आमच्या चॅनलचे CEO गिफ्ट दिलेला आहे आम्हाला. तर पर्सनली मला खूप फ्रॅग्रन्स आवडलेला आहे. आता आपल्याला जेव्हा बाहेर सबस्क्रायबर तुम्ही सर्व भेटणार मला, तर तुम्ही सांगू शकता ताईने दिलेला परफ्यूम मारला ना तू. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.